कृषी उत्पन्न बाजार समिती शेतमाल तारण योजना राबवणार असल्याने शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती 2016-17 या हंगामाकरिता शेतमाल तारण कर्ज योजना राबविण्यास सुरुवात करण्यात आली आहे. बाजार समितीने शेतमाल तारण योजनेअंतर्गत कर्ज मर्यादा मंजुरी प्रस्ताव कृषी पणन मंडळ पुणे यांना पाठविला होता. आता 2016-17 या हंगामात शेतमाल तारण कर्ज योजना 25 लाखापर्यंत राबविण्यास मंजुरी मिळाली आहे अशी बाजार समिती प्रशासकांनी माहिती दिली आहे. या योजनेअंतर्गत शेती नियमित माल किमान 180 दिवसांकरता वखार महामंडळाच्या गोदामात ठेवण्यात येईल. शेतमाल तारणाच्या मोबदल्यात बाजार मूल्याच्या 75% शेतमाल तारण कर्ज शेतकऱ्यांना देण्यात येईल. कर्जाचा व्याजदर 6% राहील. तूर, ज्वारी, बाजरी, मका, गहू या शेतमालाचा यात समावेश होणार आहे. शेतमाल तारण ठेवल्यापासून विक्रीपर्यंत गोदाम भाडे खर्च आणि इतर खर्च बाजार समिती करणार आहे.